नमस्कार, मी आता तुम्हाला गुलाबजामुन कसे बनवायचे ते दाखवते। त्यासाठी साहित्य बघा, गिट्सचं 200 ग्रॅमचं पॅकेट घेतलं आहे, त्याच्याने 40 गुलाबजामुन होतात। हे दूध घेतलं आहे 1 कप, आपल्याला जेवढं लागेल तेवढं 1 कप घेतलं मी। 600 ग्रॅम साखर, साजूक तूप घेतले तळण्यासाठी, 1 चमचा वेलची पावडर। चला आपण सुरुवात करूया। आता आपल्याला पहिल्यांदा साखरेचा पाक कसा बनवायचा, किती पाणी लागते तो बघूया। आपल्याला पाक बनवण्यासाठी गॅस पेटवलाय आणि त्याच्यावर कढई ठेवली। आता ही साखर टाकते। आता 2.5 कप पाणी टाकते। आता उकळी आल्यावर आपण मीडियम गॅसवरती 15 मिनिटं पाक शिजवून घेऊया। आता हे गुलाबजामुनचं पीठ मळून घेऊया। एक गुलाबजामुनचं पावडर आहे ते आता आपण मळून घेऊया, थोडं थोडं दूध टाकून। आपल्याला लागेल तेवढंच दूध घ्यायचं मलाला। पावडर हे मळण्यासाठी 100 ग्रॅम दूध लागलं। आता तुपाचा हात लावून 5 मिनिटं मळून घेते। हे बघा, गुलाबजामुनचं पावडर मळून झालंय। आता आपण छोटे छोटे 40 गोले तयार करून घेऊया। एक तुम्हाला करून दाखवते। हे बघा, अशा प्रकारे आता आपण 40 गोले करून घेऊया। साखरेचा पाक 10 मिनिटं झाली उकळलाय। आता त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकते। आता अजून 5 मिनिटं उकळवून घेऊया। 5 मिनिटं झाल्यात, आता गॅस बंद करते। हे बघा, आपले 40 गोले करून घेतल्यात। आता याला फ्राय करून घेऊया। तूप आपलं गरम झालंय, आता त्याच्यामध्ये गुलाबजाम टाकते। स्लो गॅसवरती, एकदम स्लो गॅसवरती फ्राय करून घेऊया, असं अलटून पलटून। एकदम स्लो ठेवायचा गॅस। हे बघा, एकदम स्लो गॅसवरती असे शिजवून घ्यायचे, असा गोल्डन कलर येईपर्यंत शिजवून घ्यायचे, आलटी पलटी करून। आता काढून घेते। हे बघा, काढून घेतले। आता आपण साखरेच्या पाकामध्ये टाकून घेऊया। हे बघा, असे पाकामध्ये लगेच गरम गरम असतानाच टाकायचे। हे बघा, फ्राय करून झाल्यात। आता 5 मिनिटं पाकामध्ये तसेच राहू दे। आपले गुलाबजामुन तयार आहेत। तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।